इथे हम दिल दे चुके सनम मधलं अलबेला सजन घर आयो रे हे गाणं शूट झालं होतं। भारतातला एकमेव असा किल्ला आहे जिथे मानवी वस्ती आहे। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता आहे जैसलमेर शहरातल्या सोनार फोर्ट, ज्याला जैसलमेर किल्ला म्हणून पण ओळखतात, या किल्ल्याच्या परिसरात आहे। तर आपण या किल्ल्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत आतमध्ये जाऊन। हा किल्ल्याच्या बाहेरचा परिसर आहे, पहा तुम्ही, दाखवतो। राजस्थानमध्ये प्रत्येक द्वाराच्या वरती गणपतीची प्रतिमा आहेच। किल्ल्यात प्रवेश करताच हा दुसरा दरवाजा आहे, गणेश पोल। वरती गणेशाची प्रतिमा आहे। माझ्या मागे पाहताय तो आहे गणेश पोल दरवाजा। हा दुसरा दरवाजा आहे जैसलमेर किल्ल्याचा। त्याच्यामधून आत आल्यानंतर ते बघा, आतमध्ये अनेक गोष्टी पाहायला मिळतात। आतमध्ये प्रवेश केल्यावर असं मार्केट दिसतं एक मोठं। हे बघा, या हाताने बनवलेल्या कलाकृती आहेत आणि या इथे विक्रीस उपलब्ध आहेत। हे बघा, भारतातला एकमेव असा किल्ला आहे जिथे मानवी वस्ती आहे। 5000च्या वरती लोकसंख्या या जैसलमेर किल्ल्यात अजून सुद्धा राहते। इथपर्यंत गाड्या येतात, दुकानं आहेत, मार्केट आहे। हे वेगळा असा किल्ला आहे हा। इथे मार्केट खूप मोठे आहे। चंद्रप्रभा स्वामी मंदिर आहे हे बघा, जैसलमेर किल्ल्याच्या आतमध्ये मंदिर आहे। इकडे एक मंदिर आहे। जैसलमेर किल्ल्याच्या परिसरात 2-4 खूप सारी जैन मंदिरे आहेत आणि तिथे मोबाईल अलाउड नाही आहे। त्याच्यासाठी तिकीट लागतं 250 रुपये 200 रुपये। त्यामुळे त्या मंदिरात मी गेलो नाही, आता पुढे निघून आलो आहे। हा बघा, हा किल्लाच आहे आणि एक प्रकारे म्हणजे गल्ल्या असल्यासारखा किल्ला आहे। छोट्या छोट्या गल्ल्या जातात आणि त्याच्यामध्ये हा किल्ला आहे। इथे घरं पण आहेत बघा, म्हणजे इथे मानवी वस्ती आहे किल्ल्यावरती। एक प्रकारे गाव असल्यासारखा किल्ला आहे हा। हे बघा, किल्ल्याच्या परिसरात अशी घरं पण आहेत। जैसलमेर किल्ल्याच्या काहीशे मीटर अंतरावरती 500 वर्ष जुनी एक हवेली आहे। या हवेलीला पटवो की हवेली असं म्हणतात आणि या हवेलीचे मालक जैसलमेर शहरातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होते असे इथले नागरिक सांगतात। यामध्ये जाण्यासाठी 100 रुपये शुल्क आहे। आणि हवेलीच्या बाहेरचं हे मार्केट आहे बघा, इथे बाहुल्या विकायला आहेत, पाहू शकता माझ्या मागे। राजस्थानी पद्धतीची संस्कृती दाखवणारे ह्या बाहुल्या आहेत। त्याचबरोबर उंट, हत्ती बनवलेले आहेत, ते पण विकायला आहेत। माझ्यासमोर आहे हवेली, हे पहा। आपण आतमध्ये जाणारच आहोत, तत्पूर्वी आपण मार्केट पाहूया इथलं कसं आहे ते। हे बघा, हे मार्केट आहे इथलं। ह्या बघा, छोट्या छोट्या स्टीलच्या कलाकृती उपलब्ध आहेत इथे। पटवो की हवेली 5 हवेली मिळून बनलेली आहे आणि हा पहिला मजला आहे पटवो की हवेलीचा। काचेपासून बनवलेला आहे पूर्ण। हे बघा, आपला चेहरा दिसतोय प्रत्येक ठिकाणी। अतिशय सुंदर अशी कलाकृती आहे। पाहू शकता इथे बघा, राजस्थानी पद्धतीची
सांस्कृतिक चित्रे चितारलेली आहेत भिंतीवरती। पटवा सेठ हे राजस्थानचे सुप्रसिद्ध असे व्यापारी होते, श्रीमंत व्यापारी होते। त्यांचं राहतं घर आहे आणि सध्या आता हे पर्यटन स्थळ म्हणून उदयास आलेलं आहे आणि प्रायव्हेट हवेली आहे ही, खाजगी मालमत्ता आहे ही, त्यामुळे इथे सरकारचं नियंत्रण नाही आहे। आणि आता मी जिथे उभा आहे इथे हम दिल दे चुके सनममधलं अलबेला सजन घर आयो रे हे गाणं शूट झालं होतं। पहा माझ्या मागचा परिसर, पटवो की हवेलीच्या एकदम वरती जो मजला आहे शेवटचा, तिथे हे गाणं शूट झालं होतं।